नमस्कार, मी मानसी योगेश वाटवे. मी तुम्हाला आता दही वडे करून दाखवणार आहे. दोन वाटी उडदाच्या डाळीला पाव वाटी मुगाची डाळ मी घालते. ती 4 तास भिजवून घ्यायची. 4 ते 5 तास. आलं मिरची पेस्ट, शेव, चिंच खजुराची चटणी, चाट मसाला, तिखट, कोथिंबीर, मीठ, साखर आणि दही या गोष्टी लागतात. प्रथम ते भिजवलेले उडदाची डाळ आपण मिक्सरला टाकून घेऊ. काढून घे. आलं मिरची पेस्ट, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि मीठ सगळं मिक्स करून घ्यायचं. दही घुसळून त्याच्यात साखर आणि ती घालायची. घुसळताना साखर आणि थोडं मीठ. आता पाण्यात घालूया आपण. दही त्याच्यात मिक्स व्हायला पाहिजे म्हणून आपण ते पाण्यात घालू. आता हे पिळून झालेले आहे. आता त्याच्यावर आपण दही यामध्ये थोडासा चाट मसाला, थोडंसं तिखट, थोडी शेव, कोथिंबीर, थोडासा चिंचेचा फोड. खाण्यासाठी तयार दही वडे.